नमस्कार मित्रमैत्रिणींनो, आज मी बनवणार आहे मिश्र डाळीचे अप्पे। 3 वाट्या तांदूळ घेतलेले आहे। या पातेल्यामध्ये मी 1 वाटी हरभरा डाळ, ह्या वाटीच्या मापाने मी सर्व डाळी घेतलेल्या आहे। 1 वाटी तूर डाळ, 1 वाटी मूग डाळ, 1 छोटा चमचा मेथीचे दाणे, 1 वाटी उडीद डाळ। अशा मी सर्व डाळी भिजत घालणार आहे। तांदूळ सुद्धा मी या वाटीच्या मापाने, म्हणजे 4 डाळी घेतल्या आहे म्हणून मी 4 वाट्या तांदूळ घेतलेले आहे। मी पूर्ण डाळी भिजत घातलेल्या आहे। एका पातेल्यामध्ये तांदूळ सुद्धा भिजत घातलेला आहे। मी तांदूळ हा जाड तांदूळ वापरलेला आहे। मी या डाळ आणि तांदूळ 4 ते 5 तास भिजत घालणार आहे। मी डाळी तांदूळ स्वच्छ पाण्याने धुवून घेतलेले आहे। मी ते मिक्सरमध्ये डाळ हे बारीक करणार आहे आणि तांदूळ हे थोडेसे जाडसर ठेवणार आहे। तांदूळ छान भिजलेले आहे। मी 5 तास तांदूळ भिजू दिले आहे। डाळ सुद्धा मी 5 तास भिजू दिली आहे, ते सुद्धा छान भिजलेली आहे। हे पूर्ण मी मिक्सरमध्ये वाटून घेणार आहे। ही डाळ वाटून घेतलेली आहे, मिक्सरमध्ये पूर्णपणे बारीक केलेली आहे। अशी मी पूर्ण ही डाळ पूर्ण वाटून घेणार आहे। मी तांदूळ वाटलेले आहे मिक्सरमध्ये, ते सुद्धा मी जाडसर ठेवलेले आहे। आता मी पूर्ण तांदूळ वाटून घेणार आहे। तांदूळ आणि डाळ वाटून घेतलेली आहे, पूर्णपणे मिक्स केलेली आहे। यामध्ये आपल्याला जास्त पाणी टाकायचं नाही। आपण जसं इडलीचे पाणी करतो तसं करायचं नाही। मी ही रवण दुसऱ्या पातेल्यामध्ये काढून घेणार आहे, कारण की मी या रवणाला रात्रभर ठेवणार आहे, कारण की ते फुलेल म्हणून मी मोठ्या पात्रामध्ये काढून घेणार आहे। मी हे काल वाटून घेतलेलं आहे आणि एक रात्रभर ठेवलेलं आहे। बघा किती छान फुललेलं आहे। फुलल्यानंतर अप्पे सुद्धा छान तयार होतात। यामध्ये मी ठेचा वाटून घेतलेला आहे। ठेच्यामध्ये मिरची, लसूण, अद्रक ही 3 वस्तू वाटलेल्या आहे। यामध्ये मी ॲड करत आहे 1 लाल टमाटर बारीक काप करून घेतले आहे, ते सुद्धा टाकत आहे। कांदा चिरलेला आहे 1, तो सुद्धा मी टाकलेला आहे। कोथिंबीर सुद्धा बारीक चिरून घेतलेला आहे, स्वच्छ धुवून घ्यायचा। चवीनुसार मीठ टाकायचं। याला छानपैकी आपण हलवून घेऊया। यामध्ये मी थोडंसं पाणी ॲड करणार आहे। जास्त पाणी सुद्धा करायचं नाही। असं बॅटर तयार पाहिजे। अप्पे पात्र गॅसवरती ठेवलेलं आहे, त्यामध्ये मी तेल सुद्धा टाकलेलं आहे। तेल तापलेलं आहे, तर अगदी थोडं थोडं टाकायचं। अप्पे खाण्यासाठी एकदम छान लागतं। तर यावरती मी झाकण ठेवणार आहे। यावरती मी झाकण ठेवणार आहे। 5 मिनिटानंतर चेक करून आपण आता अप्पेला बघून घेऊ। बघा किती छान खरपूस झालेले आहे। परत यांना पलटून घेऊया।
परत याला यावरती आपण थोडं झाकण ठेवून होऊ देऊ. आप्पे तयार झालेले आहे. आपण यांना आता काढून घेऊया एका प्लेटमध्ये. बघा किती छान कलर सुद्धा आलेला आहे. यासोबत आपण शेंगदाण्याची चटणी किंवा टोमॅटो सॉस सोबत आपण खाऊ शकतो. यामध्ये आपण पूर्ण आप्पे तयार करून घेऊया. टाकलेलं आहे. बाकीचं बॅटर सुद्धा आपण तसंच तयार करून घेऊया. यावरती आपण ठेवूया. आपण या त्याला पलटून घेऊया. बघा किती छान भरपूर भाजलेले आहे. एका साईड, दुसरी साईड सुद्धा आपण भाजून घेऊ. छान तयार झालेले आहे. पण आता यांना एका प्लेटमध्ये काढून घेऊया. आधीची सुद्धा छान तयार झालेली आहे. पूर्ण आपण काढून घेऊया. नंतर या बॅटरचे पूर्ण आप्पे तयार करून घेणार आहे. बघा किती छान फुललेले आहे. बघा किती कुरकुरी सुद्धा झालेले आहे. हे आपण चटणीसोबत खाऊ शकतो. शेंगदाण्याची चटणी यासोबत आपण